उन्हाळ्यामध्ये आपण बरीचशी सरबत ट्राय करतो आणि त्यामध्ये आपण बडीशेपचं सरबत ट्राय करायचं विसरून जातो किंवा क्वचित ट्राय केलं जातं। तर आजच्या या भागामध्ये आपण बडीशेपचं सरबत नेमकं कसं तयार केलं जातं हेच आपण सविस्तर पाहणार आहोत आणि योग्य पद्धत। नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत। आजची रेसिपी आहे बडीशेपचं सरबत आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद। तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते। मी इथे गूळ घेतलेला आहे, त्यानंतर मी इथे 4 काळे मिरी घेतलेले आहेत, 2 हिरवी वेलची घेतलेले आहेत, मीठ आणि ही बडीशेप। मित्रांनो, हे सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया। आता या ज्युसरच्या भांड्यामध्ये ना गूळ घालूया, त्यानंतर ही बडीशेप आणि हो, तुम्हाला जर गुळाच्या ऐवजी साखर वापरायची असेल ना ती सुद्धा घालू शकता। मीठ, काळी मिरी आणि हिरवी वेलची। त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे, पण सुरुवातीला ना थोडंसंच घालायचं आहे, जास्तीचं नाही घालायचं कारण बारीक नाही वाटलं जाणार। चला आता आपण याच्यामध्ये बाकीचं पाणी घालूया। आता या सरबताला ना आपण गाळून घेऊया। त्यानंतर यामध्ये आपण बर्फाचे तुकडे आहेत ना ते घालूया। आता हे तयार सरबत आहे ना ते ग्लासमध्ये ओतून घेऊया। पाहिलीत किती एकदम रिफ्रेशिंग रेसिपी आहे ना आणि पटकन होणारी आहे। मग मित्रांनो, आजचं हे सुपर ड्रिंक नक्की घरी ट्राय करायचं आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका। पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात। चला तर मित्रांनो, असंच एक सुपर ड्रिंक घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया। वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।